एव्हरीवन, हिंदूज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज पाहणार आहेत आपण डाळ मिरची। चला तर मग साहित्य पाहूया। त्यासाठी लागणारे साहित्य आहे डाळ, मिरची, शेंगदाण्याचं कूट, तेल, मीठ, हळद, जिरे आणि मोहरी। चला तर मग तयारी करूया। त्यासाठी लागणारे 2 चमचे तेल आपण गरम करून घेऊया। तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये जिरे ॲड करा। जिरे ॲड झाल्यानंतर थोडीशी मिरची टाकूया। मिरची टाकून झाली की परतून घ्या। त्यामध्ये नंतर चिमूटभर हळद मिक्स करू, थोडंसं परत परतून घ्या। हळद मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण तुरीची डाळ टाकून घ्या। परत सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्या। सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाटी पाणी ॲड करा। त्यानंतर चवीपुरते मीठ टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घ्या। सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर हे 10 मिनिटे शिजवून घ्या। 10 मिनिट झाल्यानंतर आपण चेक करूया शिजली की नाही आहे। थोडंसं कमी आहे पाणी, आपण ॲड करूया। थोडंसं पाणी ॲड करूया। परत 5 मिनिट शिजवून घ्या। त्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचे कूट ॲड करू। परत एकजीव करून घ्या। एकजीव झाल्यानंतर परत 2 मिनिटे ताट झाकून शिजवून घ्या। चला तर मग पाहूया आपली डाळ मिरची तयार झाली का। यस, चला डाळ मिरची शिजून तयार आहे। चला आपण सर्व करूया। हे पहा आपली डाळ मिरची। ही भाकरीसोबत खाल्ली